कार्यकर्त्याला हेच माहिती नाही की आपण ज्याच्या सतरंजी उचलत होतो, ऐन वेळेला त्यांनी पक्षच बदललाय. तो सध्या भ्रमित आहे कार्यकर्ता. ऐन निवडणुकीला ज्याचा पक्ष बघत होतो, ज्याच्या सतरंजात त्याचा कलरही बदलतो. कार्यकर्ता काय झालंय माहितीये, हास्य जत्रा बघितली तशी हास्य जत्रा सारखी परिस्थिती कार्यकर्त्यांची झालेली आहे. कार्यकर्ता हा बिनडोक आहे. अशा वेळेला त्याचीच मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. कालपर्यंत जो नेता कोणाच्या तरी घोषणा देत बसलेला होता, तोच जाऊन कोणाच्या तरी मांडीवर बसलेला आहे. त्याला कारण काय? प्रत्येक राजकारणाला सत्ता हवी आहे. त्याचा प्रश्न काय? त्याला तुमचे आमचे प्रश्न कोणाचे सोडवायचे नाहीत. त्याला काय गटारं साफ करायची नाहीत. त्याला कोणतीही गोष्ट आणि कोणतेही प्रश्न सोडवायचे आहेत. त्याला दलाली करायची आहेत नेत्यांना. तर नेत्यांना दलाली कोणची करायची आहे? बिल्डरांची, जमीन माफियाची, अधिकाऱ्यांची, अशा लोकांची दलाली करायची त्यांना. हे करायचं असेल तर हातात सत्ता पाहिजे. ही सत्ता हातात घेण्यासाठी जो रंग पांघरावा लागलाय तो घ्या. हात हातात सत्ता राहिली पाहिजे. त्यांना जर नगरसेवक पाहिजे तर नगरसेवक कोण? मीच. आपल्या गल्लीचा दादा पाहिजे. विकास तर कायच नाही, पण पाहिजे. कार्यकर्त्यांनो आणि जनतेनो, हा विषय सोडा की विचारांची लढाई. विचारांची लढाई वगैरे काही नाही. यांना सत्तेत राहायचंय, सत्तेतली मलाई चाटायची आहे, तेवढाच त्यांचा विचार आहे. ही लढाई कसली आहे? सत्ता आणि पैसे. त्यासाठी सातत्याने ही लढाई चालू आहे यांची. परपक्षातले नेते जेव्हा आपल्या पक्षात येतात, कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहावे लागतात. राजकारण चालू असतं. बिचारा अनेक वर्ष पक्षासाठी काम करत असतो. तो बिचारा घरी बसतो आणि कार्यकर्ता हा भ्रमित होतो. कार्यकर्ता म्हणून तुम्ही ज्यावेळी काम करताना त्यावेळी तुमचा हा पक्ष वापर करून घेत असतो. तोपर्यंत तुम्ही कार्यकर्ता म्हणून निष्ठावंत राहील, तोपर्यंत तुमचा पक्ष असा वापर करून घेणार. पुढच्या वेळी सर्व कार्यकर्त्यांनी विचार करा की सतरंजी उचलताना किंवा मतदान करताना की तुम्ही कोणाला मत देताय. जो छोटा पक्ष आहे ना, त्याला निवडून द्या. कारण तो गल्ली गटर वगैरे साफ तरी करेल. मोठ्या पक्षाला काही पडलेलं नाही. त्याला आपलं अस्तित्वच बसवायचंय, बाकी काही नाही. नाहीतर कोणालाही मतदान करू नका. नोटा दाबल. हे तुमचं भविष्य उज्ज्वल ठरवल. नोटा बटन दिलेलं आहे, ते दाबा.